ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने नमस्ते सरस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा सगळ्यांना, पुन्हा एकदा खूप स्वागत आहे सगळ्यांचं। आपण सुरुवात करणार आहोत अध्यायाला, त्याआधी आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया। श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत। श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम। अध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी चौथा अध्याय आहे, त्याच्या आधी तिसऱ्या अध्यायाबद्दल थोडीशी उजळणी। सर्वजण क्विज सोडवतच असतील तर आनंद आहे, मग तुमची आपोआपच उजळणी होत असेल, परंतु ही उजळणी मी मुद्दाम घेते कारण काही जण अजून रजिस्ट्रेशन चालू आहे, त्याच्यामुळे बरेच जण जॉईन होत आहेत, नवीन लोक जॉईन होत आहेत। एक सेकंद द्या मला, एक मिनिट हा। क्लासची लिंक आपल्या ग्रुपवर पुन्हा एकदा टाकली। ओके, सो आपण काल कर्मयोग बघितलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण बघितलंय की निष्काम कर्म, मग ज्या कर्माला आपण यज्ञ म्हणून बघितलं की विहित कर्म। मग अर्जुनाला पडलेला प्रश्न होताच की सगळं ज्ञान घेतोय अर्जुन की मी शरीर नाही आत्मा आहे, मग या आत्म्याला काय करायचं आहे, युद्ध करून राज्य मिळवून। आणि म्हणूनच ज्या वेळेला पहिल्या सगळ्या कारणांना
भगवंतांनी त्याचं निरसन केलेलं आहे. त्या दुसऱ्या अध्यायात आपण जाणलेलं आहे आणि म्हणून ते ज्ञान घेऊन कुठेतरी अर्जुन कन्फ्यूज झालेला आहे आणि म्हणून भगवंतांना विचारतोय की त्याग श्रेष्ठ आहे की कर्म श्रेष्ठ आहे, एकम वद. आणि म्हणून मला एक तुम्ही काही निश्चित सांगा. आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलंय कर्मयोग हा श्रेष्ठ आहे, कर्मकांड नाही. कर्मकांड तू तुझ्या स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करतोयस, ते कर्मकांड. पण तेच कर्म जेव्हा तू भगवंतांना अर्पण करतोस, जेव्हा ते भगवंतांसाठी करतो आहेस, ते कर्मयोग. कर्मयोग, योग म्हणजे भगवंतांशी जोडलं जाणं. आणि म्हणूनच या कर्मयोगाला, ज्या निष्काम कर्माला आपण जाणलं, की मग विहित कर्म, त्यागाचं चक्र आपण बघितलं, की प्रत्येकाचं विहित कर्म हा त्यांचा यज्ञ आहे. आणि हा यज्ञ म्हणजे कसं, त्या मुलाची गोष्ट सांगितली की कशा प्रकारे भगवंतांचा यज्ञ करणं, विष्णूंना सर्व गोष्टी अर्पण करणं, की विष्णूंना तो यज्ञ अर्पण करणं म्हणजे सर्व देवी देवतांनाही ते अर्पण केलं जातं. आणि म्हणूनच कशा प्रकारे जेव्हा त्या यज्ञाद्वारे आपलं अविहित कर्म केलं जातं, तेव्हा ते त्याग भावनेतून केलं जातं. आणि म्हणून मग ते त्यागाचं चक्र ज्या वेदांमध्ये सांगितलं गेलेलं आहे, जो वेदांमध्ये कृष्णानेच प्रत्यक्ष वेदांत सूत्रामध्ये जसं मी म्हटलं, आणि म्हणून मग सामवेद, अथर्ववेद, यजुर्वेद, ऋग्वेद या सर्व वेदांमध्ये जे ज्ञान घेतलेलं आहे, त्याप्रमाणे कशा प्रकारे यज्ञ याग केले जातात. आणि म्हणून हा यज्ञ, हे यज्ञ म्हणजे आहुती देणं. मग जसं मी म्हटलं की प्रत्येक प्रत्येक आश्रमातली व्यक्ती, की ब्रह्मचर्याश्रम असू दे, गृहस्थाश्रम असू दे, वानप्रस्थाश्रम असू दे किंवा संन्यासाश्रम असू दे, परंतु ती व्यक्ती तो यज्ञ पार पाडू शकते, आपलं विहित कर्म पार पाडू. आपली जबाबदारी, आपलं विहित कर्म हा आपला यज्ञ आहे. आणि म्हणूनच जेव्हा हा यज्ञ प्रकारे, जसं त्या शेतकऱ्याचं त्यागाचं चक्र आपण बघितलं, कृष्णापासून कृष्णापर्यंत, आणि म्हणूनच तो नैवेद्य स्वरूपामध्ये जेव्हा भगवंतांना अर्पण करून ग्रहण केला जातो, तेव्हा तो आहार शुद्ध, की कशा प्रकारे तो आहार शुद्ध आहार बनतो आणि त्यामुळे जीवनही शुद्ध बनतं. कारण शरीरामधील पेशी ऊती या शुद्ध बनतात, त्या स्मृतीला शुद्ध बनवतात आणि ती स्मृती इतकी शुद्ध बनते की मग मनुष्य त्या मोक्षाचा विचार करू शकतो. मग तो त्या इंद्रिय तृप्तीतनं बाहेर पडून कुठेतरी स्वतःच्या इंद्रिय विषयांना नियंत्रण करणं, त्याला कुठेतरी त्या आसक्तीपासून दूर जाणं कुठेतरी शक्य होऊ लागतं. आणि मग तो मोक्षाचा, मुक्तीचा मार्गाचा विचार करतो. अशा प्रकारे जेव्हा तो नैवेद्य ग्रहण केला जातो, आणि म्हणून ती कृतज्ञता महत्वाची आहे, जे आपण जाणलेलं आहे. मग हे सगळं जाणलेलं आहे, जसं मग भगवंतांनी याचं ज्ञान दिलेलं आहे. परंतु हे सगळं जाणून शेवटी आपण जाणलेलं आहे की कशा प्रकारे मग तरीही सगळं ज्ञान घेऊन का व्यक्ती त्या पापकर्माकडे खेचली जाते. भक्तीचा मार्ग भगवंतांनी सांगितलंय, की जो भक्त आहे त्या भक्ताबद्दल भगवंतांनी सांगितलंय. मग कर्मकांड नाही तर कर्मयोग, आणि हा निष्काम कर्म आहे. मग मिथ्याचार नकोय भगवंतांना. ज्या साधूला आपण बघितलं, की ज्या भगवी वस्त्र धारण केली, कुठेतरी इंद्रिय विषयांपासून ओढ आहे ती कमी केली, पण त्या मनाचं काय, त्या मनाच्या इच्छांचं काय. आणि म्हणूनच मग त्या इच्छा जोपर्यंत त्या इच्छांचा त्याग होत नाहीये, तोपर्यंत ते पूर्णपणे शुद्धतेमध्ये नाहीये. ज्या राजाची गोष्ट ऐकली, मग ज्या रुद्रप्रताप राजाची, प्रतापरुद्र राजाची गोष्ट, की मग भगवंतांच्या सेवेमध्ये राजा असूनही हातात झाडू घेऊन जेव्हा रस्ता झाडायला लागतो, तेव्हा चैतन्य महाप्रभू प्रसन्न झालेले आहे. आणि असा हा शुद्ध, अशा प्रकारे कर्मकांडात नाही तर तू कर्मयोगाला श्रेष्ठ मान. आणि मग ज्या तिसऱ्या अध्यायामध्ये मी म्हटलं की ज्याचं कारण परंपरेला धोका नाही, कारण भगवंतांनी या वर्णाश्रम पद्धतींची निर्मिती केलेली आहे. आणि मग जो तो आपलं हे आजच्याही अध्यायामध्ये ते नमूद केलेलं आहे. आणि म्हणूनच भगवंतांनी या प्रत्येक कुणाच्या जन्मानी, कुणाच्या धर्मानी नाही, कुठल्याही कुठल्याही अशा कुठल्याही बेसिसवर, या पायानी ती निर्मिती नाहीये, तर तुमच्या गुणकर्मांनी ती विभागणी केलेली आहे. एक क्षत्रिय असो, एक ब्राह्मण असो, एक एक शूद्र असो, एक वैश्य असो, तो निश्चितच भगवंतांची कृपा प्राप्त करू शकतो, आपलं विहित कर्म पार पाडून. भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलेलं आहे हो. जसं काल अनेक प्रश्न काही विचारले होते, की मग ज्या माताजींनी जो प्रश्न विचारलेला होता, तर निश्चितच तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हळूहळू पुढच्या अध्यायांमध्ये येणार आहेत. की भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे. पण कशा प्रकारे मग आपण भगवंतांना काय देऊ शकतो, ज्या निष्काम कर्मातून. मग जे कर्म करायचे ते भगवंतांना अर्पण करून त्या फळांचाही
कुठेही अपेक्षा न ठेवता जेव्हा ते कर्म केलं जातं, अशा या कर्माला आपण आजही जाणणार आहोत. मग सगळं जाणून या सगळ्याचं ज्ञान घेऊन सुद्धा मनुष्य पापाकडे, जसं आपण म्हटलं दुसऱ्या अध्यायामध्ये, कामाला क्रोध, क्रोधाला कुठेतरी मोह, आणि या सगळ्यातून मनुष्य पुन्हा त्या अधःपतनाकडे जातो. आणि तशाच प्रकारे जसं अग्नीला धुराने वेष्टिलेलं आहे, जसं या आरशाला धुळीने वेष्टिलेलं आहे, वारेला गर्भाने वेष्टिलेलं आहे, गर्भाला वारेने वेष्टन दिलेलं आहे, त्याच प्रकारे हा जीवात्मा जो आहे ना, त्याच्यावरती या काम, क्रोध, लोभ, मध, मोह, मत्सर या षड्रिपूंचं, या मायेचं वेष्टन आहे, जो त्रिगुणांच्या प्रभावाखाली जगतोय. आणि म्हणूनच ही काम वासना सगळ्यात मोठा शत्रू आहे, ज्या शेवटच्या आकृतीला आपण बघितलं. आणि म्हणूनच हे काम वासना, ती मन, बुद्धी आणि अहंकार, खोटा अहंकार, म्हणजे ही इंद्रिय आहेत. ज्या प्रकारे आपण ती ज्ञानेंद्रिय बघितली, की एक आपली जिव्हा, काय खायचंय, काय बघायचंय, म्हणजे जीभ, डोळे, कान, आणि जी त्वचा आपली आहे, कशा प्रकारे ह्या सगळ्याचं ज्ञान, नाकात काय काय वास घ्यायचाय, मग या सगळ्याचा मोह बघा. कारण हे हवंय, तोंडाला चोचले म्हणून हे खायचंय, कानाला हे छान म्हणून हे ऐकायचंय, नाकाला वास खूप छान छान येतोय, अशा प्रकारे जिभेचे चोचले मग असतात. आणि अशा या सगळ्यावरती नियंत्रण मिळवणं, कारण ही जी काम वासना आहे, हे कामाचा, काम हा शत्रू त्या इंद्रिय, मन आणि बुद्धी याला आच्छादित करतो. आणि म्हणून ज्या इंद्रियांना मनाने पकडलेलं आहे, त्या मनाच्या दोऱ्या बुद्धीच्या हातात आहेत. आणि बुद्धीला कोण बघताय, तर तो आत्मा. पण त्या आत्म्याकडे लक्ष नाहीये, कारण त्या इंद्रिय, मन आणि बुद्धी याला काम वासनेने आच्छादलेलं आहे. आत्मिक पातळीवर विचारच केला जात नाही, देहधारी भावनेवर विचार केला जातोय. म्हणून हे जे सूक्ष्म देह आणि स्थूल देह, कशा प्रकारे पृथ्वी, आप, वायू, अग्नी आणि जल यांनी बनलेला हा देह, आणि मन, बुद्धी आणि अहंकार या या गोष्टींनी बनलेला सूक्ष्म देह, या सगळ्यावरती त्या काम वासनेचं आच्छादन आहे. ते आच्छादन कशा प्रकारे नियंत्रित केलं जाईल, त्याला कशा प्रकारे त्या मोहातून टळलं जाईल, तर त्या आत्म्याला आध्यात्मिक अन्न देण्याची गरज आहे. कारण तो आत्मा मुळात आध्यात्मिक आहे. ज्या 13व्या अध्यायात आपल्याला त्याचं ज्ञान घ्याय. अध्यात्म म्हणजे काय, तर आत्म्याचा मूळ स्वभाव हा अध्यात्म आहे. आणि म्हणूनच हे आध्यात्मिक अन्न जर आत्म्याला दिलं, तर तो बुद्धी, मन आणि ती इंद्रिय यांना सगळ्यांना ताब्यात ठेवू शकतो. आणि हेच महत्वाचं आहे. आणि म्हणून त्या आत्मिक पातळीवर ज्याने विचार केलेला आहे, जो आत्मसाक्षात्कारी मार्गावरती विचार करतोय, तोच स्थिताधीर मुनी आपण जो बघितला दुसऱ्या अध्यायात, प्रत्यक्ष प्रभुपादांचं उदाहरण आपण बघितलेलं आहे. अशा प्रकारे अनिच्छम बलात, की इच्छा नसतानाही कुठेतरी त्या बलाने, कुठेतरी त्या गोष्टीने खेचलं जाणं. आणि म्हणूनच मग त्या खेचलं जाण्याचा तो सर्वात मोठा शत्रू कोण आहे, तर ती कामवासना. त्याला त्या आध्यात्मिक ज्ञानानेच निश्चितच परिवर्तित करता येतं. ज्या प्रभुपादांचं उदाहरण आपण घेतलं, हिप्पींमध्ये राहिलेले आहेत, अंमली पदार्थांच्या सेवन करून आहारी गेलेले आहेत, आणि त्या त्या अंमली पदार्थाच्या सेवनाखाली ते इतकं त्यांचं आयुष्याची वाट लागून ठेवलेली आहे. परंतु अशांमध्ये सुद्धा कृष्ण भावना निर्माण केलेली आहे प्रभुपादांनी आपल्या. आणि मग त्यांचं परिवर्तन झालेलं आहे. असं ट्रान्सफॉर्मेशन पूर्ण लाईफचं झालेलं आहे, अशा या आत्म्याला ओळखल्यावर. आणि म्हणूनच त्या आपण शरीर नाही, आत्मा होत, फक्त देहदारी, की मला हे हवंय, मला ते हवंय नाही. पण तो आत्मा जो चैतन्य निर्माण करतोय सगळ्या शरीरात, त्या आत्म्याला कुठे लक्ष दिलं जातंय का? आणि म्हणूनच त्या आत्म्याला जर आध्यात्मिक अन्न दिलं, मग पुढे जाऊन आपल्याला तेही बघायचंय, की कशा प्रकारे ते ज्ञान देणं महत्वाचं आहे. मग आपल्याला इच्छा दिलेली आहे भगवंतानी, इच्छेची सूट दिली आहे, पण मग आपल्याला भौतिक जगातच या जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या चक्रामध्ये अडकायचं एका आध्यात्मिक मार्गाने भगवंतांच्या धामापर्यंत. जेव्हा हा जीर्ण देह टाकेन, देहिनोस्मिन्यथा देहे, कारण या देहातून तो आत्मा प्रवास करतोय, अविरत प्रवास करतोय. पण जेव्हा देह जीर्ण होईल, तेव्हा तो आत्मा हा दुसऱ्या देहात प्रवेश करेल. आणि म्हणूनच मग जेव्हा भगवंतांच्या धामाची प्राप्ती होईल, पुन्हा उलटून या पृथ्वी, या जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या भौतिक जगतामध्ये पुन्हा जन्म घ्यावा लागला. आणि त्या दिव्य ज्ञानाची, त्या शुद्ध अशा भक्तीची निश्चितच प्राप्ती होत झाल्यानंतर.
अशा या 4थ्या अध्यायाला आज आपण बघतोय, ज्ञान योगाला. असं हे ज्ञान मी तुमच्या बरोबर बरंच, कारण मी कुठेतरी स्वतःला रिस्ट्रिक्ट करून तिथे थांबावं लागतं वेळेअभावी, कारण मला वेळ बघायला लागते की आपल्याला 4थ्या अध्यायावरती जायचंय, म्हणून तिथे थांबते. पुढच्या टप्प्यावरती निश्चित आपण अजून सखोल जाऊ शकतो. तर पुढच्या टप्प्यावरती तुमची तयारी होतीये. जिथे मी थांबतीये ते गोष्ट पुढे निश्चितच विस्तृत स्वरूपामध्ये तुम्हाला सांगितली जाईल. पण आत्ता 1 तासामध्ये आपण हा अध्याय आपल्याला पूर्ण करायचा आहे. तर निश्चितच ही संलग्नता राहीलच आणि तुम्हाला हे ज्ञान दिलं जाईल. कुठेही त्याच्यामध्ये कमतरता नसेल आणि पूर्ण तुमचं अगदी समाधान होईल त्या पद्धतीने, सुलभ पद्धतीने ते ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे. मग हा जो 4था अध्याय आहे ज्ञान योगाबद्दल, मग हे ज्ञान म्हणजे काय? तर भगवंत जे ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला द्यायला सुरुवात केली, तू शरीर नाही आत्मा आहेस, हे गुह्य ज्ञान भगवंतांनी दिले. आणि म्हणूनच हे ज्ञान महत्वाचं आहे, पण त्या ज्ञानाचं ऍप्लिकेशन, त्या ज्ञानाला आचरणात आणणं हे तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणूनच मग भगवंतांनी या ज्ञानाचं इतिहास वर्णिलेला आहे या 4थ्या अध्यायामध्ये, की हेच ज्ञान भगवंतांनी, याच भगवद्गीतेचं ज्ञान भगवंतांनी याआधी कित्येक लाखो वर्षांपूर्वी हेच ज्ञान कुणाला दिलेलं होतं आणि ती परंपरा काय आहे, ते संप्रदाय काय आहेत, हे आपल्याला जाणून घ्यायचंय. आणि मग या भगवंतांना जाणायचंय, कशा प्रकारे भगवंतांना कोण जाणू शकतं, मग कोण आहेत भगवंत आणि कशा प्रकारे ते प्रकट होत आहेत का जन्म घेत आहेत, जे अजन्म आहेत का प्रकट होत आहेत का ज्यांचा जन्म होतोय, आणि कशा प्रकारे हे आपल्याला जाणायचंय. आणि म्हणूनच ज्यांनी मग ज्या ज्या भगवंतांना अस्तित्वाला जे मानत नाहीयेत, भगवंतांना शरण जात नाहीयेत, ते कोणाला देवी देवतांना शरण जात आहेत. पण या देवी देवता हे भगवंतांचेच अंश आहेत. म्हणून आपण ज्या 3ऱ्या अध्यायात बघितलं की विष्णूंना जे यज्ञ अर्पण केले जात आहेत ते या देवी देवतांपर्यंत पोहोचतात. आणि म्हणूनच विष्णूंचं जे महत्व, की जे काही यज्ञ, मग आपल्याला 17व्या अध्यायामध्ये पण ओम तत्सत याचा अर्थ जाणून घ्यायचा आहे, की ज्या विष्णूंना ओंकारामध्येच विष्णू आहे आणि जे आपण अर्पण करतोय ते भगवंतांपर्यंत पोहोचावं, जे शाश्वत असावं, सगळ्याने परिपूर्ण असावं, जे भगवंतांपर्यंत पोहोचावं. आणि म्हणूनच त्या निष्काम कर्माला, ते कर्माचे जे फळं आहेत ना, त्या कर्माच्या फळांना जर अपेक्षा केली नाही तर त्या कर्म बंधनातही अडकावं लागणार नाही. त्या कर्माला आपल्याला आजही जाणून घ्यायचं आहे. कर्मणो ह्यपि बोधव्यम, मग हे कर्म काय आहे? मग या कर्माला, विकर्माला, अकर्माला जाणायचं आहे. त्यागामुळे जे ज्ञान प्राप्त होतं, जे कालच्याही अध्यायात आपण म्हटलं. आणि या पारंपरिक ज्ञानाचा कशा प्रकारे मग हे ज्ञान प्रत्यक्ष भगवंत स्वतःच्या उदाहरणाने भगवंतांनी जे दाखवलं, की एक आदर्श व्यक्ती कशी असावी, ज्याचं अनुसरण केलं जावं, अनुकरण नाही, त्या उपदेशांचं, त्या आचरणाचं अनुसरण केलं जावं. आणि त्याच प्रकारे भगवंत इथे सांगतायत हे ज्ञानही कोणाकडनं घेतलं जावं, तर एका उत्तम आध्यात्मिक गुरु, जे प्रत्यक्ष भगवंतांनी आपल्या उदाहरणांनी सांगितलेलं आहे. तर आपण पुढे जातोय, या भगवद्गीतेचा इतिहास आपण जाणणार आहोत, की हेच भगवद्गीतेचं ज्ञान किती वर्षांपूर्वी भगवंतांनी कोणाला दिलेलं आहे. असा हा इतिहास आहे. श्री भगवान उवाच, भगवद्गीतेचा इतिहास. श्री भगवान उवाच, इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वान मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी योगाचे हे अविनाशी शास्त्र सूर्यदेव विवस्वान यांना दिले होते आणि विवस्वानने ते मानव जातीचे पिता मनु यांना सांगितले होते आणि मनुने ते इक्ष्वाकूला सांगितले होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच याच भगवंतांनी हे ज्ञान, भगवद्गीतेचं ज्ञान, हे अविनाशी असे शास्त्र सूर्यदेव विवस्वानांना सांगितलेलं होतं. सूर्यदेव विवस्वानांनी हेच शास्त्र, हेच ज्ञान त्यांचा मुलगा मनु याला सांगितलेलं. मानव जातीचे पिता जे आहेत त्या मनुला हे ज्ञान दिलेलं आहे. आणि मनुनी हे ज्ञान इक्ष्वाकू महाराज, जे रघुकुळाचे मूळ आहेत, पूर्वज आहेत, त्या इक्ष्वाकू महाराजांना हे ज्ञान सांगितलेलं होतं. परंतु काय झालं, हे ज्ञान तर सांगितलेलं होतं, पण काय झालं, कुठेतरी प्रवाह खंडित झालेला आहे ज्ञानाचा. एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगे नष्टः परंतप. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजर्षींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली
आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे असे लाईट का दिसतोय? या कोण व्यक्ती आहे? काहीतरी त्यांच्या नेटवर्कचा इश्यू आहे. ठीक आहे. सो हे ज्ञान जे आहे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे, मग जसं भगवंतांनी सांगितलं आहे की गुरु शिष्य परंपरेद्वारे जे भगवद्गीतेचं ज्ञान आपण घेतो आहोत, की जे जशी आहे तशी भगवद्गीता जशी आहे तशी, हीच का आपण म्हटलं, तर तेव्हा आपण त्या गुरु परंपरेला जाणलं की कशा प्रकारे भगवंतांपासून नारदांना, मग भगवंतांपासून ब्रह्मा, नारद, व्यासमुनी आणि त्यांच्यापासून मग अनेक गुरुंमार्फत हे ज्ञान जे प्रभुपादांपर्यंत आलेले आहे आणि प्रभुपादांनी जे ज्ञान आपल्यापर्यंत यथा जसं आहे तसं यथासांग त्याच रूपामध्ये तसंच आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. परंतु हेच ज्ञान जेव्हा इतिहास जाणतो आहोत आपण, हे ज्ञान भगवंतांनी विवस्वानांना दिलं, विवस्वानांनी मनूला दिलं, मनूनी इक्ष्वाकूला दिलं, परंतु काय झालं तर काळाच्या ओघामध्ये ही परंपरा कुठेतरी खंडित झालेली आहे आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपामध्ये लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. म्हणून हे ज्ञान कुठेतरी खंडित झालं आणि ते ज्ञान पुढे येऊ शकलं नाही आणि म्हणून मग द्वापार युगामध्ये हेच भगवद्गीतेचं ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेलं आहे. मग काय आहेत हे संप्रदाय, काय आहेत हे, कशा प्रकारे ह्या गुरु परंपरेला जाणलंय, तर हा गौड वैष्णव असा हा संप्रदाय आहे. ज्या संप्रदायाखाली प्रभुपादांचा वैष्णवांचा संप्रदाय हा चालतो, तर हा संप्रदाय आहे गौड ब्रह्म संप्रदाय, ब्रह्मगौडीय संप्रदाय असं म्हटलेलं आहे त्याला. आणि म्हणूनच असे हे संप्रदाय कुठले, तर ब्रह्म संप्रदाय, श्री लक्ष्मी संप्रदाय, शिव संप्रदाय, भगवान शिव संप्रदाय आणि 4 कुमारांचा संप्रदाय, जे सनक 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 सनातन सनक नंदन सनत कुमार असे जे 4 कुमार आहेत. आणि अशा प्रकारे मग या संप्रदायाखाली त्या त्या गुरु परंपरेने ते ज्ञान पुढे गेलेलं आहे. मग ब्रह्म जे संप्रदाय आहे त्याचे गुरु माधवाचार्य, लक्ष्मी संप्रदायाखाली रामानुजाचार्य, भगवान शिव संप्रदायाचे विष्णू स्वामी आणि कुमार संप्रदायाचे निंबार्काचार्य. मग जसं आपल्याला प्राणचैतन्य प्रभूजींनी भागवतामध्ये सांगताना सांगितलं, कशा प्रकारे हे चैतन्य महाप्रभूंपर्यंत यायच्या आधी रामानुजाचार्य आणि त्यांचं की कशा प्रकारे हे जे काही व्यक्त केलं गेलं त्याच्या आधी शंकराचार्य आणि त्याच्या आधी मग हे जे ज्ञान आणि प्रत्यक्ष अर्च विग्रहाचं जे ज्ञान आलंय, जे 12व्या अध्यायात आपल्याला जाणायचंय, मूर्तीपूजा, भगवंतांना प्रत्यक्ष भगवान जे भगवान रूप आपल्याला दिसत आहे ते या संप्रदायांमधनं जाणलेलं आहे. खूप खोलात जात नाही, याच्या भागवतामध्ये असा उल्लेख आहे. हे संप्रदाय फक्त काय आहेत एवढं समजून घ्या. खूप त्याच्या खोलात मलाही त्याचं संपूर्ण ज्ञान नाहीये प्रत्येक संप्रदायाचं, पण आपल्याला संक्षिप्त स्वरूपामध्ये फक्त काय आहेत हे संप्रदाय हे जाणून घ्यायचंय आणि मग त्याचं सखोल ज्ञान आपल्याला पुढे भागवतामध्ये दिलेलं आहे आणि अनेक या संप्रदायांचा आपण अभ्यास करू शकतो. आणि मग आता अर्जुनाला पडलेला प्रश्न, मग हे ज्ञान तर विवस्वानांना दिलं, पण हेच ज्ञान तुम्ही मला देताय, मग मला तुम्ही ज्ञान देताय तेव्हा तुम्ही माझ्या समोर आहात आणि त्यावेळेला विवस्वान असताना विवस्वानाच्या काळातही तुम्हीच तिथे होता. हा प्रश्न अर्जुनाला पडलाय, तर तुम्ही समकालीन कसे आहात? कारण आता अर्जुन आणि भगवंतांच्या वयामध्ये फार फरक नाहीये आणि म्हणून अर्जुनाला हा प्रश्न पडलेला आहे. तो प्रश्न जाणण्यासाठी थोडंसं वैदिक गणित आपल्याला जाणून घ्यायचंय की कशा प्रकारे किती वर्षांपूर्वी मग भगवंतांनी अर्जुनाला समजावलेलं आहे की तू कोण आहेस आणि प्रत्यक्ष भगवंत कोण आहेत, त्यांना सगळ्याची स्मृती कशी आहे हे तर आपल्याला जाणायचंय, पण हे थोडंसं वैदिक गणित जाणून घे. मग ज्या 4 युगांचा मी उल्लेख केलेला आहे, कलियुग, द्वापार युग, त्रेतायुग आणि सत्ययुग, त्याचा कालावधी किती आहे, तर कलियुगाचा कालावधी आहे 4,32,000 वर्ष. त्याच्यापेक्षा दुप्पट काय आहे द्वापार युग, 8,64,000. त्याच्यापेक्षा तिप्पट काय आहे त्रेतायुग आणि त्याच्यापेक्षा चौपट काय आहे तर सत्ययुग. म्हणजे कलियुग जर एक्स असेल तर मग द्वापार युग हे 2x झालं, त्रेतायुग हे 3x आणि सत्ययुग हे 4x झालं. आणि अशा प्रकारे जाणल्यानंतर या सगळ्या युगांना मिळून एक दिव्य युग तयार होतं.
4 युगांचं मिळून एक दिव्य युग आहे आणि अशी 71 दिव्य युग मिळून एक मन्वंतर होतं, म्हणजे मनूचं जीवन. आणि अशी 14 मन्वंतर आणि 15 संध्या, म्हणजे संध्याचा कालावधी हा दिलाय. आणि ही 14 मन्वंतर की इतके इंटू 14 आणि मग तेवढी मन्वंतर आणि 15 संध्या, हे कसं येतं? तर त्याला तितका कालावधी ब्रह्माचं जीवन इतकं दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे मग ब्रह्मांचं जीवन किती आहे त्यावरून मग तो कल्प, एक कल्प म्हणजे ब्रह्मांचा दिवस आहे. पुढे जाऊन आपल्याला त्याचं जाणायचंय की ब्रह्मांनी ज्यांनी या सृष्टीची निर्मिती केलेली आहे त्यांचा कालावधी आणि त्यांचं जीवन हे किती आहे. मग या युगांना जाणल्यानंतर तितकी युग आणि तितकी युग म्हणजे किती, 1000 युग दिलेली आहे. आणि तितकी युग म्हणजे 4,32,000 वर्ष इंटू 2 इंटू 3 इंटू 4 असे करून त्याला 10,000 गुणल्यानंतर तितके म्हणजे 311 खरब एवढं वर्ष इतकं वर्ष आलेले आहेत. आणि याच्यावरनं तुम्हाला जाणता येईल, हे बघा 1000 युग आहेत आणि मग 6 मन्वंतर संपलेली आहेत. 4 युगांची 27 चक्र म्हणजे इतकं दिलेलं आहे. आणि त्याप्रमाणे कलियुगाची निघून गेलेली वेळ 5117 वर्ष. हे सगळं जाणून आपल्याला जाणायचंय काय, तर आपल्याला ह्या स्लाइडपेक्षा आपल्याला ही स्लाइड मी समजावेनच, पण मुख्य 2 गोष्टी आपल्याला जाणायच्या आहेत की भगवद्गीता किती वर्षांपूर्वी ही विवस्वानांना सांगितली गेली. तर या 4 युगांना मी जे सांगितलं, सत्ययुग, हे आधी समजून घ्या. या स्लाइडच्या आधी थोडंसं हे जाणून घ्या, किती लक्ष वर्षांपूर्वी भगवद्गीता भगवंतांनी विवस्वानांना सांगितलेली आहे. तर ह्या 4 युगांना जे आपण जाणलं, 4,32,000 वर्ष इंटू 2, 4,32,000 वर्ष इंटू 3 आणि 4,32,000 वर्ष इंटू 4 अशी ही सगळी युग यांची 27 चक्र संपलेली आहेत. म्हणजे एक्स हे कलियुग आहे, 2x म्हणजे काय आहे, तर द्वापार युग आहे, म्हणजे 2 + 1 3 झाले. त्याच्यामध्ये 3x हे त्रेतायुग आहे, म्हणजे काय झालं 6. आणि त्याच्याबरोबर सत्ययुग हे 4x आहे, म्हणजे 10. म्हणजे इतकी वर्ष 27 युग. आणि ही 10 म्हणजे 4x + 3x + 2x + x बरोबर 10 एवढी वर्ष गुणाकार केल्यानंतर 116 मिलियन एवढी वर्ष, दशलक्ष वर्ष येतात. आणि त्याच्यानंतर जे आत्ता कलियुगाचा काळ निघून गेलेला आहे तो 5117 वर्ष. आणि ज्याच्या आधीचं नंतरचं जे युग आहे की तेवढी युग संपल्यानंतरचं जे युग आहे त्याच्यामध्ये हे 3 युग संपलेली आहेत, पण कलियुगाची किती, फक्त एवढी वर्ष झालेली आहे. आणि म्हणूनच मग तेवढी वर्ष, एवढं सगळं 116 प्लस हा कालावधी मिळून 120 दशलक्ष वर्षांपूर्वी ही भगवद्गीता भगवंतांनी विवस्वानांना सांगितली होती. थोडंसं कळायला कठीण आहे, मी समजू शकते, कारण मी जे गणित सांगते ते x 2x 3x 4x लक्षात एवढं घ्या की 120 दशलक्ष वर्षांपूर्वी भगवंतांनी ही भगवद्गीता विवस्वानांना सांगितलेली. आणि तीच भगवद्गीता मनूला, म्हणजे मनू हे मानव जातीचे पिता, म्हणून मनू कुठल्या युगामध्ये आले, तर मनू हे त्रेतायुगामध्ये आले. म्हणून मनूनी इक्ष्वाकुला हे जे ज्ञान दिलेलं आहे, कारण मनू हे आधीच्या युगामधून त्रेतायुगातल्या इक्ष्वाकू महाराजांना हे ज्ञान देतात. म्हणून त्रेता आणि द्वापार इतकाच कालावधी धरून त्याच्यामध्ये 5117 वर्ष मिळवली, तर 2,16,000 इतकी दशलक्ष वर्ष प्लस 5117 वर्ष, 2 दशलक्ष वर्षांपूर्वी भगवद्गीता पृथ्वी तलावरती आली. आणि त्याचा संदर्भ काय आहे, त्याला बेस काय आहे, महाभारत शांती पर्व 348.51 आणि 52 या श्लोकांमध्ये आपण या गीतेचा इतिहास बघू शकतो. आणि म्हणून मग ज्या मनूनी हे ज्या इक्ष्वाकू महाराजांना दिलं, त्यांनी हे पृथ्वी तलावरती ज्ञान आणलेलं आहे. म्हणून तेवढाच कालावधी आपण फक्त धरला जे मानव जातीपर्यंत ज्ञान आलेलं आहे. आणि म्हणून इथे सांगितलं जातंय, त्रेतायुगादौ च ततो विवस्वान मनवेददौ मनुष्यलोक वृत्त्यर्थ सूता इक्ष्वाकवेददौ इक्ष्वाकूना च कथितो व्याप्य लोकांवस्थितः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. त्रेतायुगाच्या सहस्त्राब्दी प्रारंभी परमात्म्यांशी
संबंधाचे हे शास्त्र विवस्वानाने मनूला दिले होते. मनूने मानव जातीचा पिता असल्याने या पृथ्वी ग्रहाचा राजा महाराज इक्ष्वाकू याला ते दिले. रघुवंशाचे पूर्वज ज्यामध्ये भगवान रामचंद्र प्रकट झाले, म्हणून भगवद्गीता महाराजा इक्ष्वाकूच्या काळापासून मानवी समाजात अस्तित्वात होती. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग ही जी स्लाइड आपण बघितली की ब्रह्मदेवाचं जीवन आतापर्यंत किती झालेलं आहे, 155 खरब वर्ष इतकी झाली आहेत. 6 मन्वंतर संपलेली आहेत, 27 चक्र संपलेली आहेत. पुढच्या युगाचं जे आता चक्र चालू आहे त्यातली ही 3 युग संपलेली आहेत आणि कलियुगाची 5117 वर्ष संपलेली आहेत. या सगळ्याला जेव्हा ऍड केलं जातं तेव्हा 155 ट्रिलियन्स म्हणजे खरब वर्ष इतकं वर्ष हे ब्रह्मदेवाचं जीवन म्हणून आहे. आणि म्हणूनच आपण जेव्हा म्हणतो की हा आत्मा इतका या 84 लक्ष योनीतून जन्म घेऊन प्रवास करतोय, तर हे किती वर्षांपूर्वी चालू आहे, ज्या ब्रह्मदेवांनी या सृष्टीची निर्मिती केली आहे. भगवंत हे बीज देणारे पिता आहेत, पण त्यांच्याच आज्ञेने ब्रह्मदेवांनी या सृष्टीची निर्मिती केलेली आहे. ब्रह्मदेव हे दुसरे पिता आहेत पृथ्वीचे आणि म्हणूनच त्यांच्या मार्फत हे जे ज्ञान आलं ते इतक्या वर्ष म्हणजे इतक्या खरब वर्षांपासून हा जीव या योनीतून जन्म घेतो आहे. आणि असं हे ज्ञान आपण जाणलेलं आहे. तो हे ब्रह्मदेवाचा बघा, मग ब्रह्मदेवाचे 24 तास किती आहेत, ब्रह्मदेवाचा 1 तास. परवा भागवताचं कथन करताना प्रभूजींनी सांगितलं की महाविष्णूंचं तत्व किती मोठं आणि त्याच्यापेक्षाही जो विस्तार कृष्णापासून आलेला आहे की महाविष्णूंच्या श्वासातलं अंतर म्हणजे ब्रह्मदेवाचं पूर्ण जीवन आहे. आणि म्हणूनच इतकं कुठेतरी त्याच्यापेक्षा किती पट आणि किती कुठल्या टप्प्यावरती भगवंतांना बघायचं आणि कुठल्या लेवलवरती आणि ज्या प्रकारे जाणायचं आहे अशा या ब्रह्मदेवांच्या तितक्या कालावधीनी. मग याच्यावर एक आधारित कथा सुद्धा आहे जी पुढे तुम्हाला सांगितली जाईल की ब्रह्मदेव एका सेकंदासाठी ती गोष्ट करतात, पृथ्वीवर 1 वर्ष होऊन गेलेलं असतं. आणि म्हणूनच अशा प्रकारे ज्या ब्रह्मदेवांचं जीवन जितकं झालेलं आहे तितक्या कालावधीमध्ये हा आत्मा या 84 लक्ष योनीतून हा जीव फिरत आहे. म्हणून मग तो त्या इच्छांनी पुन्हा पुन्हा त्या जन्म मृत्यू जरा व्याधीच्या त्या चक्रामध्ये अडकलेला आहे. आणि मग भगवंत सांगतायत अर्जुनाला की अर्जुनाने जेव्हा प्रश्न विचारला आहे की तुम्ही समकालीन कसे आहात आणि भगवंत आणि अर्जुन आता ज्या वयामध्ये दिसतायत, मग तेव्हाही तुम्ही विवस्वानांना ज्ञान दिलंय, पण मी कुठे होतो मला कसं माहिती नाही. मग भगवंत प्रत्यक्ष स्वमुखातून सांगतायत की तूही तिथे होतास पण तुला ती स्मृती नाहीये, तुझ्या ते लक्षात नाहीये. आणि मग भगवंत प्रत्यक्ष स्वतः सांगतायत की ते आध्यात्मिक आहेत, ते अजन्म आहेत, ते प्रकट होत आहेत. प्रत्येक युगामध्ये त्यांच्या मूळ रूपामध्ये ते प्रकट होत आहेत. आपल्याला नाही आपले आई बाबा निवडण्याचा कुठलाही स्वारस्य, पण भगवंत आपले आई बाबा निवडू शकतायत, कारण भगवंत प्रकट होण्याची आंतरिक आणि बाह्य अंतर आणि बाह्य अशी 2 कारणं आहेत जिथे भगवंत भक्ताच्या सहवासासाठी प्रकट होत आहेत आणि दुष्टांचा संहारही भगवंतांना करायचा आहे. अशा प्रकारे त्या वसुदेव आणि देवकीच्या मनामध्ये जे निर्माण झाले आणि त्यांनी वसुदेवान आणि देवकीला दर्शन दिलेलं आहे आपल्या 4 भुजाधारी परमात्मा रूपामध्ये. आणि मग वसुदेवांच्या विनंतीवरून त्यांनी ते बाल्य रूप मनुष्य रूपातलं बाल्य रूपामध्ये तिथे अवतरलेले आहेत. आणि मग वसुदेवांच्या विनंतीवरून की ज्यांना त्यांचे आई वडील होण्याची इच्छा होती त्या वसुदेव आणि देवकीला भगवंतांनी आपले माता पिता म्हणून स्वीकारलेलं आहे. असे जे भगवंत आहेत ते कसे आहेत, अजोपी सन्नव्ययात्मा भूतानाम ईश्वरोपि सन् प्रकृतीं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्म मायया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी जरी अजन्म आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही आणि मी जरी सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच प्रत्यक्ष भगवंतांनी हे ज्ञान दिलेलं आहे की भगवंत हे आध्यात्मिक आहेत. आपल्याला विस्मृती स्मृती विस्मृती या सगळ्या आहेत. म्हणूनच अर्जुनाला जो भौतिक जगतामध्ये आहे
त्याला हे काहीच आठवण नाही. भगवंत सांगतात तूही त्यावेळेला होतास, परंतु तुझ्या स्मृतीमध्ये नाहीये. मला हे माहितीये. कारण भगवंत प्रत्यक्ष सांगतायत जे आध्यात्मिक आहे. त्यांच्या इंद्रियांचा कधीच नाश होत नाही आणि म्हणूनच त्यांच्या बुद्धीला आणि त्यांच्या विस्मृतीचा कधी नाश होत नाही आणि म्हणूनच भगवंत जे सर्व इंद्रियांचे नियंत्रक आहेत, ज्यांना ऋषिकेश म्हटलेलं आहे, असे प्रत्यक्ष भगवंत हे आध्यात्मिक आहेत. त्यांचं प्रकट होणं म्हणजे ते अजन्म आहेत आणि त्यांनी वसुदेवाच्या मनामध्ये, मग देवकी मातेच्या मनामध्ये आणि मग देवकी मातेच्या हृदयातून त्यांनी जेव्हा प्रवेश केलेला आहे, तेव्हा ते वसुदेव देवकीच्या समोर या रूपात प्रकट झालेले आहेत आणि भगवंत म्हणतायत माझ्या दिव्य शरीराचा कधीही नाश होत नाही. मी जरी सर्व प्राणीमात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगामध्ये मी माझ्या मूळ रूपामध्ये अवतीर्ण होत असतो. आणि म्हणूनच भगवंत प्रत्येक ज्या नृसिंहांना आपण बघितलं की मूळ रूपात आणि भगवंत हे त्या वेळेला जे रूप, कारण ज्या हिरण्यकश्यपूने जो वर मागून घेतला होता की कुठल्या कुठल्या वेळेला कुणाकडून, या सगळ्या गोष्टींचं बंधन जाणून भगवंतांनी त्या नरसिंहाचा अवतार घेऊन आपल्या प्रल्हादाचं रक्षण केलेलं आहे आणि म्हणूनच त्या खांबातून प्रकट झालेले आहेत भगवंत. असे जे भगवंत आहेत ज्यांची अनेक अवतार, ज्यांचे अनेक आपण दशावतारांबद्दल जाणतो, असे प्रत्यक्ष भगवंत हे प्रत्येक युगामध्ये आपल्या मूळ रूपात, मूळ दिव्य रूपामध्ये अवतीर्ण होतात. मग ते कोणत्या क्षणी? तर जिथे धर्माचा ऱ्हास होताना दिसतोय, जिथे अधर्माचा प्रकोप झालेला आहे, तिथे निश्चितच भगवंत त्याच क्षणी आपल्या गोलोक धामातून खाली उतरतायत आणि त्या प्रकट होण्याची तो क्षण आहे. ज्याने देवकी माता आणि वसुदेव, जसं मी म्हटलं, आणि म्हणूनच भगवंत सांगतायत यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जेव्हा जेव्हा आणि जेथे जेथे धर्माचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते, त्यावेळी हे भारता मी स्वतः अवतीर्ण होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो कंस आपल्याला चित्रात दिसतोय, कंस म्हणजे देवकीचा भाऊ, आणि ज्या देवकीने वसुदेवांशी लग्न झाल्यानंतर प्रत्यक्ष कंस आपला भाऊ देवकीला, आपल्या बहिणीला आणि आपल्या बहिणीच्या नवऱ्याला, या दोघांनाही रथात बसवून तो रथ स्वतः हाकत असतो. आणि म्हणूनच प्रत्यक्ष देवकी आणि वसुदेवांना घेऊन जात असताना जेव्हा आकाशवाणी झालेली आहे देवांकडून की कशा प्रकारे देवकी मातेचा 8वा पुत्र हा तुला ठार मारणार आहे, ही जेव्हा आकाशवाणी कंस ऐकतो, त्याच क्षणी तो देवकी मातेचे केस हातात घेऊन मारायला उठतो देवकीला. आणि इथेच कुठेतरी धर्माचा ऱ्हास झालेला आहे, अधर्म सुरू झालेला आहे, अधर्माचा प्रकोप व्हायला सुरुवात झाली आहे. आणि त्याच क्षणी भगवंतांनी त्या गोलोक धामातून येण्याची ती वेळ आहे. आणि म्हणूनच भगवंत काय येत आहे? तर परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भक्तांचा उद्धार करण्याकरिता आणि दुष्टांचा विनाश करण्याकरता, तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता मी स्वतः युगायुगात प्रकट होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जे भगवंत भक्त वत्सल आहेत, भगवंत प्रकट होण्याची जी कारण आहेत, त्यामध्ये भक्तांचा उद्धार. कारण जे भगवंत मग फक्त दुष्टांचा नाश, आणि जे जर या कंसाला मारायला त्यांनी कुणालाही त्यांच्या आज्ञा दिली असती देवतांपैकी, आणि मग इंद्रदेव त्याला सांगितलं असतं, ज्याने किंवा वरुण राजाने भरपूर वादळ आणलं असतं, किंवा अशा वादळामध्ये आणि अशा कित्येक कंसांना ठार मारलं असतं भगवंतांच्या आज्ञेवरून. पण भगवंत प्रकट होण्याची की ज्या धर्माचा कुठेतरी ऱ्हासही होतोय आणि त्या भक्ताचं रक्षण, त्या भक्ताच्या सहजीवना, त्या भक्ताच्या सहवासासाठी भगवंत प्रकट होत आहे. आणि म्हणूनच तिथे आपल्याला जाणायचंय की भगवंतांचं प्रकट होणं का आहे? कारण भक्तांचा उद्धार करायचा आहे, दृष्टांचा विनाश करायचा आहे आणि त्या धर्माची पुनर्स्थापना करायची, यासाठी भगवंत प्रत्येक युगामध्ये प्रकट होत आहे. खूप सुंदर हा श्लोक आपल्याला जाणून घ्यायचा आहे. अशा प्रकारे या 4थ्या अध्यायातले बरेच श्लोक खूप सुंदर आहेत. आणि मग भगवंतांना कोण जाणतंय
आणि भगवंतांना जाणून काय करायचंय, भगवंतांना जाणायचंय म्हणजे काय, त्यांना तत्वतः जाणायचंय. मग ज्या भगवंतांचं कर्म, ज्या भगवंतांचं जे काही जन्म घेण्याचं, जसं आपण म्हटलं की भगवंतांनी सांगितलंय ते अजन्म आहेत, अशा बाललीला आपल्याला दामोदर लीला दिसतीये बघा, यशोदा मातेने बांधलेलं आहे उखळाला. आणि म्हणून हे जे सुंदर श्लोक आहे, जन्म कर्म च मे दिव्यम यो वेत्ति तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो तो देहत्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि ती यशोदा माता, ज्या यशोदा मातेने अगदी भगवंतांच्या सगळ्या बाललीलांचा अनुभव घेतलाय, आणि ती यशोदा मातेचं जे वात्सल्य प्रेम भगवंत अनुभवत आहेत, हा वात्सल्य रस आहे बरं का. ज्या 5 रसांपैकी मग माधुर्य रस, शांत रस, माधुर्य रस, वात्सल्य रस, साख्य रस, दास्य रस, अशा प्रकारे भगवंतांशी जे संलग्नता असते, भगवंतांशी जे जोडलं जाणं असतं, भगवंतावर नितांत प्रेम केलं जातं, अशी यशोदा माता जिने भगवंतांवर नितांत प्रेम केलेलं आहे. आणि त्याच भगवंतांच्या सगळ्या लीला बघून कशा प्रकारे त्या भगवंतांशी असं रागावून सुद्धा जी वागलेली आहे, पण पण दृष्टिकोन काय, तर त्या भगवंतांवर निर्व्याज प्रेम करणं. आणि अशा या दाम उदर बघा, पोटाला, त्या उदराला कुठेतरी दाम म्हणजे ते दोरखंड बांधला जातोय, परंतु तो दोर ते भगवंत बांधून घेतल्याशिवाय तो पूर्ण होणार नाहीये. तिथे त्या भक्ताचे प्रयत्न, यशोदा मातेचे प्रयत्न आणि भगवंतांची अनुमती, हे महत्वाचं आहे. 2 इंचच अंतर उरतंय प्रत्येक वेळी, यशोदा बांधायला जाते तर कमी पडतोय दोर, कारण तिथे भगवंतांची अनुमती आणि त्या भक्तांचे पूर्ण प्रयत्न. भगवंतांची अनुमती असल्याशिवाय त्या भक्तांच्या प्रयत्नांना कुठेही यश येणार नाही. आणि म्हणून भगवंत प्रत्यक्ष त्यांच्या स्वेच्छेने दाम उदर आपल्या त्या यशोदा मातेकडून ती शिक्षा घेतात. आणि असा हा सुंदर अशी कथा आहे. आणि हे 5 टाइम्स आपल्याला कृष्णा पुस्तकामध्ये सुंदर प्रकारे वाचायला मिळतील. आणि मग ज्या दामोदर महिन्याचं, ज्या कार्तिक महिन्यामध्ये, दामोदर महिन्यामध्ये तो दीप लावला जातो आणि अशी ही आरती केली जाते, ते सगळं तुम्हाला ग्रुपवर शेअर केलं जाईल. आणि अशा या भगवंतांमध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक, आध्यात्मिक, आध्यात्मिक म्हणजे काय जाणायचंय. आणि भगवंत हे आध्यात्मिक आहेत, आपण या भौतिक जगतामध्ये आहोत. भगवंत हे मायेचे नियंत्रक आहेत, आपण त्या मायेच्या नियंत्रणाखाली आहोत. कारण या मायेद्वारे आपण नियंत्रित होत आहोत. कुठेतरी सगळी नियंत्रण शक्ती, आपण त्याच्यापासून इतके आसक्त होतो कारण आपण त्या गोष्टीच्या खूप अधीन जातो. आणि म्हणूनच भगवंत आणि आपल्यामधला हा फरक जाणून घ्यायचा आहे. जे भगवंत प्रत्यक्ष आध्यात्मिक आहेत आणि ज्यांचं रूप हे कुठल्याही प्रकारे हे मूळ रूपामध्ये प्रकट होतात. आणि ज्या जीवात्म्याचा फरक सांगितलाय की मायेद्वारे नियंत्रित केले जातो, ते आपण आहोत. आणि कृष्ण हा मायेचा नियंत्रक आहे. अशा कृष्णांना कोणी जाणलेलं आहे? मग जे जाणू शकतात त्या व्यक्ती कोण आहेत? कारण त्या रागाला आवळ घालणं महत्वाचं आहे. भीत राग भया क्रोधा मन्मया मामुपाश्रिता बहवो ज्ञान तपसा पूता मद्भाव मागताः ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. हरे कृष्ण माताजी. एक मिनिट. हरे कृष्ण. येस. हरे कृष्णा. आसक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे माझ्या स्थित झालेले, मतपरायण आणि माझ्या आश्रित असलेले गतकाळातील अनेक मनुष्य माझ्या ज्ञानामुळे शुद्ध झाले आहेत आणि त्या सर्वांना माझ्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झाली आहे. जे ज्या भावाने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पार्थ, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच सर्वजण अनुसरण करतात, भगवंतांच्या मार्गांचं अनुसरण केलेलं आहे. आणि म्हणूनच या भगवंतांनी कशा प्रकारे, तर ज्यांनी स्वतःचं भय, आसक्ती, क्रोध या सगळ्यापासून, वीत राग भय क्रोधा, आणि जे भगवंतांमध्ये पूर्णपणे
स्थित झालेले आहेत. आश्रित असलेले गतकाळातील अनेक मनुष्य माझ्या ज्ञानामुळे शुद्ध झालेले आहेत. त्या सर्वांना भगवंतांच्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झालेली आहे. आणि म्हणूनच ज्या शिशुपालाचं आपण चित्र बघतोय, म्हणूनच भगवंत जशा प्रकारे भगवंतांवर भक्ती केली जाते, भगवंतही त्याच प्रकारे प्रकट होत आहेत, तसेच रेसिप्रोकेट होत आहेत. आणि म्हणूनच ज्या उद्दिष्टाने मग ती गोष्ट भक्तीमध्ये केली जाते, ते उद्दिष्ट असून भगवंतांवर नितांत प्रेम करणं. आणि म्हणून तशाच प्रकारे भगवंत पण आपल्याला तशाच प्रकारे मार्ग दाखवतात. हा शिशुपाल जो आहे त्याची कथा अशी आहे की शिशुपाल लहान असताना जन्म झाल्या झाल्या त्याला 2च्या ऐवजी 4 हात होते. त्या मातेला काळजी वाटत होती. त्या मातेचाच भाचा म्हणजे श्रीकृष्ण, श्रीकृष्णाची आत्या. आणि म्हणूनच मग श्रीकृष्णाला जेव्हा ती धावा करते की तू माझ्या कशा प्रकारे धावा करत नाही त्यावेळेला, परंतु कृष्ण तेव्हा अशी अशी दैववाणी होते की जी काही व्यक्ती तुझ्या मुलाकडे बघेल आणि ते हात गळून पडतील, त्या व्यक्तीकडूनच तुझ्या मुलाचा वध होणार आहे. आणि जेव्हा मग त्या मुलाच्या वाढदिवसा दिवशी भगवंत प्रत्यक्ष तिथे उपस्थित होतात आणि मग तेव्हा भगवंतांचा कटाक्ष जेव्हा त्याच्यावरती पडतो, तेव्हा ते दोन्हीही हात शिशुपालाचे गळून पडतात. परंतु तरीही कशा प्रकारे मत्सर आहे बघा, हा मत्सर किती वाईट आहे, द्वेष किती वाईट आहे, याची व्याख्या पण खूप सुरेख सांगितलेली आहे की आय लाईक व्हॉट यू हॅव, मला आवडतंय तुझ्याकडे काय आहे, पण मला हीच गोष्ट खटकतीये की ते तुझ्याकडे काय आहे. आणि हा जो मत्सर आहे ना, हा मत्सर अत्यंत वाईट आहे, जो शिशुपालाने भगवंतांसाठी केला. जो राजसूय यज्ञ चालू असताना त्यांनी मद्यपानासाठी विचारपूस केली. आणि कशा प्रकारे मग या सगळ्या सभेमध्ये शिशुपाल अपशब्द बोलतो भगवंतांना, ज्यांना या राजसूय यज्ञामध्ये महत्वाचं स्थान जेव्हा दिलं जातं, तेव्हा ते शिशुपालाला सहन होत नाही. आणि ज्या प्रकारे मग जर आधीच थोडासा रेफरन्स मी सांगितला तो की जेव्हा भगवंत कटाक्ष टाकतात त्या मुलावरती, तेव्हा ती दैववाणी झाली होती, त्याप्रमाणे ते हात गळून पडतात. आणि त्या हात गळून पडल्यानंतर मात्र त्या आत्याला त्या वाटतं की आता ते भगवंतांना विचारतात की मग तुझ्याकडूनच माझ्या मुलाचा वध होणार आहेस का, तू माझ्या मुलाचा वध करणार आहेस का. तेव्हा तो आपल्या आत्याला भगवंत वचन देतात की या तुझ्या मुलाचे 100 अपराध होईपर्यंत मी त्याला हात लावणार नाही, मी त्याला क्षमा करेन, परंतु त्याच्या 101व्या अपराधाला क्षमा नाही, मग त्याचा निश्चितच विनाश होईल. आणि म्हणून हा जो मत्सर आहे ना, तो शिशुपालांनी केला, जो भगवंतांविषयी त्यांनी केला. ज्या राजसूय यज्ञामध्ये भगवंतांना जे स्थान देण्यात आलं, त्यावरून त्यांनी इतके अपशब्द बोलले की मग सर्व राजे रजवाडे धावून गेले. ज्या भगवंतांनी त्या सर्वांना शांत केलं आणि सांगितलं थोडा काळ थांबा. आणि मग 100 अपराध भरल्यानंतर भगवंतांनी आपलं सुदर्शन चक्र त्याच्यावरती सोडून त्याचा शिरच्छेद केलेला आहे. परंतु यज्ञाच्या ठिकाणी भगवंतांच्या सुदर्शन चक्राने ज्याचा वध होतो, त्याला मुक्ती मिळालेली, मोक्ष मिळाला. आणि तिथे एक रक्ताचा थेंबही आपल्याला दिसत नाहीये, कारण ती यज्ञाची पवित्र जागा आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की मला कोण जाणू शकतं. जसं भगवंतांवर प्रेम केलं जातं, भगवंतही त्याच प्रकारे रेसिप्रोकेट होतात, त्याच प्रकारे त्या भक्तावरती भक्ती करत असतात, प्रेम करत असतात. म्हणूनच हे यथा माम प्रपत्यन्ते तांस तथैव भजाम्यहं. ज्या गायी, ज्या शांत रस असलेल्या गायी भगवंतांच्या पायाशी बसून राहतात, त्यांच्या श्वासातून भगवंतांना ते वारा घालत असतात, अशा प्रकारे भगवंतांसाठी तो शांत रस आहे. जे गोविंद आहेत, जे भगवंत गोविंदांवर, गायींवर नितांत प्रेम करतात, तेच बलराम भगवंतांचे पाय चेपत आहेत. त्याच बलरामांना भगवंतांनी सुद्धा त्यांची सेवा केलेली आहे. कारण ज्या प्रकारे ज्या भावाने भगवंतांना समर्पित होतोय, भगवंत निश्चितच त्याच रूपामध्ये त्याला अवतरित होत आहेत. आणि म्हणूनच अनुरूप असं फळ ते त्या व्यक्तीला देत आहेत. अशा प्रकारे सर्वजण माझ्या मार्गाचं सर्व प्रकारे अनुसरण करतात. सॉरी. परंतु जसं आपण काल म्हटलं की मग या विश्वामध्ये, या जगामध्ये, भौतिक जगामध्ये असे अनेक लोक आहेत जे भगवंतांच्या अस्तित्वाला मानत नाहीयेत.
त्यांच्या जसं मी म्हटलं ब्रह्म रिअलायझेशन, परमात्मा आणि भगवान रिअलायझेशन. मग जे भगवंतांचं निराकार असं रूपाला पुजतायत आणि कशा प्रकारे मग भगवंतांचं टप्प्याटप्प्याने जरी ते सकाम कर्मामध्ये अडकलेले असले तरी ते निष्काम कर्मापर्यंत कसे पोहोचू शकतात, तर भगवंतांनी त्यांनाही सांगितलेलं आहे की अशांना शुद्ध भक्तांनी टाळू नये, त्यांना हळूहळू त्या कृष्ण भावनेच्या मार्गावरती आणता येतं. कारण का करतात? हे मनुष्य भौतिक जगतामध्ये त्यांना जे हवंय ते मिळवण्यासाठी ते सगळे यज्ञ याग करतात. सगळं सकाम कर्मामध्ये अडकलेलं असतं आणि त्या सकाम कर्मांच्या सिद्धींची इच्छा केली जाते. म्हणून त्या देवता जे आहेत ते ऍडमिनिस्ट्रेटर्स म्हटलेत. ज्या भगवंतांचे आणि ज्या काही गोष्टी आहेत त्या विष्णूंपासूनच प्रकट होऊन भगवंतांच्या देवांच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचतात आणि म्हणूनच मनुष्याला या जगात सकाम कर्मापासून त्वरित फलप्राप्ती का होते, कारण ते इमिजिएट रिलीफसाठी, इमिजिएट त्या फळांसाठी केलं जातं. परंतु भगवंतांना हे जेव्हा अर्ज केलं जातं तेव्हा भगवंत सांगतात की जे तुझ्याकडे तुला पाहिजे ते नाही, तुला योग्य आहे ते निश्चितच भगवंत देतील. आणि म्हणूनच भगवंत म्हणतात मनुष्याला या जगात सकाम कर्मापासून त्वरित प्राप्ती जरी झाली तरी भगवंतांपासून जे काही मिळतंय ते योग्य जे आहे तेच त्याचीच त्यांना प्राप्ती होईल, हे जाणण्याचा योग्य प्रकारे प्रयत्न करा. आणि म्हणूनच जे भगवंतांना शरण जाऊ शकत नाहीत किंवा ज्या प्रकारे कोणाला कन्फ्युजन आहे, तेव्हा भगवंतांनी या गुणकर्म विभागणीनुसार कशा प्रकारे ब्राह्मण कुठल्या वर्गात मोडतात, क्षत्रिय कुठल्या, वैश्य कुठल्या आणि रुद्र कुठल्या वर्णामध्ये कशा प्रकारे ते भगवंतांना प्राप्त करू शकतात, अशा या चातुर्वर्ण्य विभागणीला भगवंतांनी निर्मितीला आहे. आणि म्हणून भगवंत सांगतात चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्मा विभाषण विभागशः तत्यकर्तारमपि मां विद्यकर्तारमप्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुरूप अशा कर्माला अनुसरून मी मानवी समाजाचे 4 विभाग निर्माण केले आहेत आणि ते तू जाणले पाहिजे की जरी मी या व्यवस्थेचा करता असलो तरी मी अव्ययी असल्यामुळे करताच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत या भौतिक प्रकृतीचे 3 गुण, जसं म्हटलं की ही मोहमाया आहे आणि या मोहमायेमध्ये आपण या त्रिगुणांच्या प्रभावाखाली जगतोय आणि म्हणूनच कर्माला विसरून मी मानवी समाजाचे 4 विभाग, भगवंत सांगतायत की या सगळ्याला विसरून मी मानवी समाजाचे 4 विभाग तयार केलेले आहेत आणि ते विभाग म्हणजे गुणकर्मानुसार ती विभागणी केलेली आहे की जे ब्राह्मण आहेत ते वेदांमध्ये संपन्न आहेत, क्षत्रिय आहेत ते राज्य करतायत, युद्ध, धनुर्विद्या आणि अनेक गोष्टींमध्ये ते निपुण आहेत. त्याच प्रकारे वैश्य जे व्यापार करत असतात, कपड्यांचे व्यापारी आणि निरनिराळ्या प्रकारचे व्यापार करत असतात आणि क्षुद्र हे सुद्धा सेवेचंच काम करत असतात. आणि म्हणूनच जरी मी या व्यवस्थेचा करता असलो तरी भगवंत या सगळ्यापासून अलिप्त आहे. ज्या भौतिक आणि आध्यात्मिक शक्तींचा भगवंतांपासूनच उगम झालेला आहे, अशा भगवंतांना हे सगळं कुठल्याही या गोष्टींची हाव नाहीये, कुठल्याही गोष्टींची इच्छा मनामध्ये नाहीये आणि असे हे स्वतःलाच करता न समजता मग ते निश्चितच या त्रिगुणांच्या प्रभावाखाली आपण जगतोय हे समजून घेण्याचा प्रयत्न करतात. कारण जसं काल आपण म्हटलं की भगवंतांनी सांगितलं जर तू करता आहेस तर मग त्या कर्म बंधनाचे भोगही भोगायला लागतात, परंतु जेव्हा ते कर्म भगवंतांना अर्पण केलं जातं तेव्हा त्या कर्म फळाच्या भोगापासूनही निश्चितच त्या कर्माच्या बंधनापासूनच कुठेतरी मुक्ती मिळायला लागते. आणि म्हणूनच मग भगवंत सांगतायत की अव्ययी असल्यामुळे भगवंत हे अकर्ताच आहे, सगळ्यापासून अलिप्त आहेत. पण ज्यांनी भगवंतांचं हे जन्म आणि कर्माचं दिव्य जाणलेलं आहे, मग जसं म्हटलं की जन्म म्हणजे भगवंत प्रकट झाले, ते अजन्म आहेत, ते आध्यात्मिक आहेत आणि आपण भौतिक जगतामध्ये आहोत. आणि म्हणून भगवंत सांगतायत नमे कर्मा नमाम कर्माणि लिंपंती नमे कर्मफले स्पृहा इति माम योभिजानाति कर्मभिर्न सबध्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफलाची आकांक्षाही नाही. जो माझ्याबद्दलचे हे सत्य जाणतो तो सुद्धा कर्मफलांनी बद्ध होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच इथे दिलेलं आहे की कशा प्रकारे जो माझ्या जन्माला जाणतो
जो अजन्मा, जे भगवंत अजन्म आहेत, ज्यांच्या कर्माचं हे कर्माचं दिव्य रूप जो जाणतो, तो पुन्हा या भौतिक जगतामध्ये परत येत नाही. तेच आपल्याला या भगवंतांच्या याही स्लाइडमध्ये आपल्याला जाणायचंय की तो कर्मफलांनी बद्ध होत नाही. कारण भगवंतांनी काय कर्म केलं नाहीये, तर भगवंतांनी सगळं कर्म पण त्या कर्मफळांची अपेक्षा सोडून केलेलं आहे. सुदाम्याची सेवा केलेली आहे, अनेक असुरांना ठार मारलेले आहे, 9 लाख गायींना नंद महाराजांच्या एवढ्या गायींचं गुराखी म्हणून ते राहिलेले आहेत. परंतु त्यांचे सवंगडी त्यांच्या बरोबर असायचे. आणि कशा प्रकारे मग या सगळ्या कर्माला करून पण कर्मफलाची अपेक्षा न बाळगल्याने भगवंत या सगळ्यापासून अलिप्त आहेत. ते कुठल्याही बंधनामध्ये अडकत नाहीत आणि म्हणूनच भगवंत या निष्काम कर्माबद्दल महत्व सांगतात. सगळ्या कर्मांना करून सुद्धा त्याची फळाची जर अपेक्षा घेतली नाही तर ते कर्म यथार्थ दृष्टीने केलं जातं. आणि म्हणून जे भगवंतांच्या या अजन्म असलेल्या जन्म आणि कशा प्रकारे कर्म केलेलं आहे भगवंतांनी, या जन्म आणि कर्माला जाणतात ते निश्चितच शुद्ध भक्तीची प्राप्ती करू शकतात. मग आता काय आहे कर्म? कर्म आपण जाणलं की क्रियाकलाप आहे. विकर्म आपण जाणलं नाहीये, काय आहे ते बघून घ्यायचंय. निष्काम कर्म काल आपण जाणलं, जे भगवंतांच्या भक्तीमध्ये अर्पण केलं जातं ते अकर्म, विकर्म आणि निष्काम कर्म म्हणजेच अकर्म. अकर्म, विकर्म आणि सकाम कर्म. आणि म्हणूनच भगवंतांनी हे सांगितलंय कर्माची गुंतागुंत. तर ही आकृती बघून ठेवा, आपण उद्या निश्चितच याच्याबद्दल पुन्हा जाणता येईल. कर्मण्योयपि बोधव्यम बोधव्यम च विकर्मणः अकर्मणश्च बोधव्यम गहना कर्मणो गतिः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कर्माच्या गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ही कर्माची गुंतागुंत जाणणं किती आवश्यक आहे. जर त्या कर्मफळांच्या भोगांमध्ये अडकायचं नसेल, त्या बंधनामध्ये अडकायचं नसेल, तर भगवंतांना जे तत्वतः जाणता आहेत ते निश्चितच भगवंतांच्या धामाची प्राप्ती करू शकतात. जो माझ्याबद्दलचे हे सत्य जाणतो तो सुद्धा कर्मफलांनी बद्ध होत नाही. कारण त्या कर्माची फळच भगवंतांना अर्पण केलेली आहेत आणि म्हणूनच तो निश्चितच कर्मफळांनी बांधील होत नाही. अशा प्रकारे आपण हे जाणलेलं आहे. कर्माला कशा प्रकारे आपण 3 फरकाने जाणूया. कर्म म्हणजे काय आहे, सकाम कर्म म्हणजे काय, निष्काम कर्म म्हणजे काय, हे जे कशा प्रकारे मग पुढच्या टप्प्यांवरती याचा वापर केला जातो. आणि म्हणून या कर्माची गुंतागुंत, कारण या कर्माला जाणून तसं आचरण करणं हे किती महत्वाचं आहे. आणि म्हणूनच कर्म काय आहे, सकाम कर्म काय आहे, विकर्म काय आहे आणि अकर्म काय आहे हे जाणणं अत्यंत महत्वाचं आहे. कर्मणोयपि बोधव्यम बोधव्यम च विकर्मणः अकर्मणश्च बोधव्यम गहना कर्मणो गतिः. एक मिनिट माताजी, वाचून झालंय ना तुमचं? हो माताजी. येस. आणि म्हणूनच या कर्माला जाणून कर्म काय आहे, विकर्म काय आहे आणि सकाम कर्म काय आहे यातला फरक जाणून जेव्हा त्या कर्माच्या फळांना उपभोग न घेण्यासाठी जेव्हा ते कर्म योग्य पद्धतीने केलं जातं तेव्हा निश्चितच ते भगवत धामाची प्राप्ती करू शकतं. आणि म्हणून मग विकर्म काय आहे, सकाम कर्म काय, ज्ञान. बघा, प्रत्येक वेळी ज्ञान. मग या ज्ञानाचं आचरण कसं करायचंय, तर हा छोटासा चार्ट तुम्हाला PDF शेअर केला जाणारच आहे, त्याच्यामध्ये हे मिळेलच. म्हणून कर्मी कोण आहेत, जे आपलं कर्म करतायत, मग ते पुण्यकर्मही करतायत आणि आपल्या या सगळ्या क्रियाकलापांमध्ये अडकलेले आहेत. स्वर्ग प्राप्ती करतात, देवांचं शरीर. कारण कशा प्रकारे चांगलं पुण्याचं काम केलं तर त्यांना काही काळासाठी स्वर्गवास मिळेल सुद्धा. त्या स्वर्गाच्या सुखाचा उपभोग घेऊन पुन्हा जर तेव्हा ते क्षीण होतं पुण्य, तेव्हा पुन्हा जन्म मृत्यू जरा व्याधी, पुन्हा तिथेच जन्म घ्यायला लागतो. आणि म्हणूनच त्या गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. जे काही कर्म करता आहात ते अत्यंत विचारपूर्वकरित्या करणं किती आवश्यक आहे. मग विकर्म काय आहे, तर नो पार्किंग,
नो पार्किंग लिहिलंय तिथे तिथेच गाडी पार्क करायची. हॉर्न वाजवू नका सांगितलं, हॉर्न वाजवू नका सांगितलं, आजूबाजूला हॉस्पिटल आहे, शाळा आहे, तर हॉर्न वाजवला जातो. म्हणजे किती हे विकर्माने वागणारी लोक आहेत. तर विकर्म काय आहे? वेदांचं पालन करत नाहीत, खालच्या प्रजातींमध्ये पतन होण्याचा धोका. साधू संतांना हे अमान्य आहे. मानव जातीच्या मूळ उद्देशाचा पराभव होतो. हरे कृष्ण माताजी. आपण हे कर्मी, अकर्मी आणि विकर्मी जाणूया. तर कर्मी आणि अकर्मी वाचा माताजी. हो माताजी. हरे कृष्णा. एक वेदांचे पालन करतात, धार्मिक. 2 स्वर्ग प्राप्त करतात, देवाचे शरीर. 3 अखेरीस मृत्यू लोकाकडे परततात. अकर्मी. 1 कृष्ण भक्ती सेवेच्या व्यासपीठावर आले आहेत. 2 फलदायी क्रिया म्हणजे पुनर्जन्म हे जाणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक सेकंड. आणि म्हणूनच ज्यांनी भगवंतांना तत्वतः जाणलेलं आहे, भगवंतांना ज्यांनी अजन्मा म्हणून जाणलेलं आहे आणि भगवंतांचं कर्म, सगळं कर्म करूनही भगवंत ज्याच्यापासून अलिप्त आहेत, असं कर्म ज्यांनी जाणलेलं आहे, त्या जन्म कर्मच मे दिव्यम, जो हा आपण श्लोक जाणला तो अत्यंत सुंदर श्लोक आहे. जन्म कर्मच मे दिव्यम एवं यो वेत्ती तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैती मामेती सोर्जुन. म्हणून जन्म आणि कर्म, भगवंतांनी जे कर्म केलेलं आहे, की जे भगवंतांनी कर्माच्या कुठलीही अपेक्षा, की भौतिक प्रकृतीची निर्मिती केलेली, आध्यात्मिक प्रकृतीची निर्मिती, सगळ्याचे निर्माता भगवंत आहेत, पण त्याच्यापासून अलिप्त आहेत. ज्या 6 ऐश्वर्यांमध्ये आपण जाणलं, की ज्यांच्याकडे काय कमी आहे, सौंदर्याने परिपूर्ण, ज्ञानाने परिपूर्ण, श्रीमंत आहेत, सामर्थ्य आहे, त्या सगळ्याची परिपूर्णता असून सुद्धा सगळ्यापासून अलिप्त आहेत. ज्या भौतिक जगताची निर्मिती केली तरी आपल्याला त्या भौतिक जगतापासून त्यांनी अलिप्त ठेवलेलं आहे. त्यांच्यावर त्या मायेचा कुठलाही प्रभाव नाही. आणि म्हणूनच हा फरक सांगताना जेव्हा आपण बघतो की भगवंत कोण आहेत आणि आपण कोण आहोत, तेव्हा भगवंत हे आध्यात्मिक आहेत आणि भगवंत हे मायेचे नियंत्रक आहेत. आपण मायेद्वारे नियंत्रण केले जातो, भगवंत त्या मायेला नियंत्रण करतात. आणि हाच आपल्यामधला फरक. आणि ही जी व्यक्ती जाणतीये भगवंतांचं कर्म, की जे कर्म भगवंतांनी केलेलं आहे त्या कर्मापासून भगवंत अलिप्त आहेत, म्हणून त्या कुठल्याही कर्म बंधनामध्ये भगवंत अडकत नाहीये. आणि जे हे तत्वतः जो जाणतो आहे तोही त्याच प्रकारे ते निष्काम कर्म करतो, म्हणजे पुन्हा त्या कर्म बंधनामध्ये तो अडकत नाही, पुन्हा या भौतिक जगतामध्ये परत येत नाही. जेव्हा हा जीर्ण देह त्यागला जातो तेव्हा तो निश्चितच भगवत धामाची प्राप्ती करतो, पुन्हा फिरून या जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रामध्ये अडकत नाही. आणि म्हणून हे भगवंतांना तत्वतः जाणणं, ज्या चातुर्वर्ण्य विभागणी आपण बघितली त्याच प्रकारे या कर्म, विकर्म आणि अकर्म. मग कर्म आपण जाणलं की जे वेदांचं पालन करतात, पुण्य कर्म करतात, यज्ञ याग करतात, पण काय हवंय तिथे मला फळ हवी आहेत. हो, ते मी माझ्यासाठी करतोय, मला हे हवंय म्हणून मी हा यज्ञ करतोय, मग तिथे कृष्ण मिसिंग आहे. पुण्यकर्म केलं जात आहे, सात्विकतेने कर्म केलं जात आहे, पण तिथे कृष्ण मिसिंग आहे, कृष्ण भावना पण नाहीये तिथे. आणि म्हणूनच मग अशी व्यक्ती ज्याला स्वर्गलोकाची प्राप्ती होते, परंतु पुन्हा स्वर्गलोकामध्ये पुण्य क्षीण झाल्यावर पुन्हा मृत्यू लोकामध्येच जन्म घ्यायला लागतो. असा हा सकाम कर्मामध्ये अडकलेला मनुष्य, पण त्यालाही भगवंतानी स्वीकारलेला आहे. आणि भगवंत म्हणतायत त्यालाही नाकारू नका, तर तो टप्प्याटप्प्याने त्या निष्काम कर्मापर्यंत पोहोचू शकतो. पण या अकर्मी लोकांचं काही होऊ शकत, विकर्मी लोकांचं काही होऊ शकत नाही, जे कुठेतरी त्या मांसाहार न करणं किंवा मद्यपान न करणं, परस्त्रीशी संबंध न ठेवणं, जुगार न खेळणं, या चारही प्रिन्सिपल्सचं पालन करत नाही, जे स्वतःच्याच बनवलेल्या नियमांवर चालतात, जे स्वतःच्याच मी म्हणेन ती पूर्व दिशा, मी जे ज्ञान घेतो आहे तेच योग्य आहे, जे वेदांचं पालनही करत नाहीत आणि कुठल्याही भगवंतांच्या दिलेल्या वेदांच्या मध्ये जे काही शास्त्रामध्ये लिहिलं आहे या कुठल्याच गोष्टीचं मान्य करत नाहीत. आणि जे सर्व अमान्य आहे साधू संतांना, अशा प्रकारे या व्यक्तींना विकर्मी म्हटलेलं आहे. म्हणजे मी जसं सांगितलं की
नो पार्किंग मध्येच गाडी पार्क करणं, की जिथे हॉर्न वाजवायचा नाहीये, बाजूला हॉस्पिटल आहे, शाळा आहे, तरी हॉर्न वाजवायचा. म्हणजे हे विकर्म. आणि अकर्म म्हणजे काय? तर निष्काम कर्म. सकाम कर्म कर्मी. विकर्मी विरुद्ध जाऊन, नियमाविरुद्ध जाऊन कर्म. आणि अकर्मी जे निष्काम कर्म करतायत. कृष्णाच्या भक्ती सेवेच्या व्यासपीठावर जे आलेले आहेत ते अकर्मी. फलदायी क्रिया जे जाणतात, की मी जर या कर्माच्या फळांची अपेक्षा केली तर मी या कर्माच्या बंधनामध्ये बंद होईल, मी कर्म बंधनांमध्ये अडकेन, हे जो जाणतो आहे ते निश्चितच ती फलदायी क्रिया म्हणून जाणतो आहे आणि पुन्हा त्या जगतामध्ये प्रवेश घेत नाही. हे नारद मुनी दाखवलेले आहेत अकर्मी, की ज्यांनी सर्वांना भगवंतांच्या, की ज्यांना तिन्ही लोकांमध्ये फिरायला कुठल्याही विजाची, कुठल्याही प्रवेशाची गरज पडत नाही. असे हे नारद मुनी आपले, की ज्यांनी अनेकांना भगवंतांची, भगवंतांचं सर्व दर्शन घडवलंय, भगवंतांबद्दल सगळी स्तुती ऐकवलेली आहे, ज्यांना ज्ञान दिलेलं आहे. आणि म्हणून हे ज्ञान कोणाकडून घ्यायचंय? या अकर्मी व्यक्ती ह्या कर्माबद्दलचं, आणि हे सगळं जाणायचंय. पण भगवंत सांगतायत ते जाणायचंय कोणाकडून? तर उत्तम आध्यात्मिक गुरुकडून हे जाणायचंय, जे याही आधीच्या अध्यायामध्ये याचा उल्लेख होता. आणि म्हणून तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानीनस्तत्वदर्शिनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्वज्ञान दिले असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे प्रत्यक्ष भगवंतांनी आपल्या उदाहरणाने सांगितले, जे सांदीपनी ऋषींच्या आश्रमात राहिले आणि ज्यांनी ज्ञान संपादन केलेलं आहे. कारण भगवंत सांगतायत की ज्या उत्तम आध्यात्मिक गुरुला, त्या गुरूंना त्या भगवंतांचा दृष्टांत झालेला असतो आणि म्हणूनच मग ते सखोल ज्ञान ते आपल्या भक्तापर्यंत, आपल्या शिष्यापर्यंत पोहोचवू शकतात. असे उत्तम आध्यात्मिक गुरु मानून त्यांच्याकडून हे ज्ञान आत्मसात केलं पाहिजे. आणि ते प्रत्यक्ष आपल्याला भगवंतांनी आपल्या स्वतःच्या उदाहरणाने दाखवलेलं आहे. अशा प्रकारे तद्विधी प्रणिपातेन, की त्या विधियुक्त, असं शास्त्रयुक्त. मग हे कर्म कसं जाणायचंय? कर्म म्हणजे काय आहे? विकर्म म्हणजे काय आहे? अकर्म म्हणजे काय? या सगळ्याचं ज्ञान. मग मी जे कर्म करतो आहे ते गुरु, शास्त्र आणि साधू यांना पडताळून करतो आहे का? का मी ते अयोग्य पद्धतीने करतो? हे जाणणं जास्त आवश्यक आहे. आणि तेच जाणणं कसं जमू शकेल? तर ते ज्ञानाने. आणि ते ज्ञान एका उत्तम गुरुमार्फत आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि मगच त्या ज्ञानाने आपण स्वतःला कुठेतरी त्या योग्य पातळीवर आणि त्या प्रगत पातळीवर आपण नेऊ शकतो. इति चतुर्थोध्याय समाप्त. इथे हे ज्ञान, कर्माची गुंतागुंत जाणायची. जसं मी कालही सांगितलं की या कर्माची गुंतागुंत, मग हे कर्मच जाणलं नाही की आपण करतोय ते सकाम आहे का, मग आपण भगवंतांना अर्पण करून ते कर्म करतोय, हे जाणणं कुठेतरी, याच्याबद्दलचं ज्ञान घेणं आवश्यक आहे. आणि मग या कर्माची गुंतागुंत आपण थोडी जाणायची आहे. ती आपण उद्याच्या अध्यायामध्ये, मी एक गोष्ट तुमच्यासाठी ठेवते, उजळणीमध्ये आपण ती गोष्ट ऐकूया त्या कर्माच्या गुंतागुंतीबद्दल. तर इथे हा आपण अध्याय आता संपूया. 4:40 झाले, 10 मिनिटं वर घेतली तुमची क्षमस्व. परंतु काही अध्यायांना थोडं 5-10 मिनिटं पुढे मागे होण्याचा नक्कीच होण्याची शक्यता आहे. परंतु मी स्वतःला थांबवत नाही. ते ज्ञान तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त पोहोचावं हा माझा प्रयत्न असतो. त्याच्यामुळे हरे कृष्ण सगळ्यांना. मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते. कुणालाही काही प्रश्न असतील तर निश्चित तुमचा हँड रेज करा.